तेरा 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 इकडे आज मम्मी 2-3 दिवसापासून ते चालू आहे, ते बनवायला, ते प्रोसेस करायला इथं जे जे लागतं त्यासाठी मेन वस्तू 3 दिवसापासून रेडी केलेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनल आणि डेली ब्लॉगमध्ये. तर डायरेक्ट रेडी झालो आहे. शनिवारी ऑफिसला जायचंच आहे, कारण की आज 4th सॅटर्डे, आपल्याला 2nd सॅटर्डे सुट्टी असते. तर चला ऑफिसला जाऊया आणि ऑफिसमध्ये भेटू किंवा आल्यावर भेटूया. तर शिव नाही येणार, शिवची सुट्टी, आईची सुट्टी आहे, शिव आज घरी. तर चला निघू, बघू कुठे भेटायचं. तर मित्रांनो, आज ऑफिसला आलोय. आमचा आउटफिट बघा आणि बघा, ए रमाकांत भरपूर दिवसांनी परत ऑफिसला शूट, आणि आज शनिवार आहे आणि आमचं जरा पण मूड नाही काम करायचं, पण काम पण नाहीये. आम्ही असेच बसलोय, आता टाइमपास चाललाय. रमाकांत भाग राय. तर बघूया काय आता, इथं टाइमपास चाललाय. मस्त पैकी आज पूजा केली रमाकांनी, अगरबत्तीचा सुगंध मस्त पसरलेला आहे आणि इकडे सगळं पडलेलं आहे कामाचे सगळे विचित्र चित्र. आणि आम्हाला आलाय कंटाळा, शनिवार असल्यामुळे लय कंटाळा आहे आणि काम पण तसं नाही आहे, कमी आहे. तर बघू आज काय, आता आम्ही काय करू, काय कळत नाही झालं आम्हाला. तर आम्ही असं टाइमपास चालणार आहे आणि तुम्हाला पण बघू काय टाइमपास तो पळाला आतमध्ये. त्यानंतर घेऊ त्याला आपण ब्लॉग मध्ये. आपलं ब्लॉग जाऊन बघा, ब्लॉग नाही बघ यार, ब्लॉग जाऊन बघा मस्त पैकी मजा करा. आणि बघू अजून दिवसाला काय, अजून शूट बीट काय करायचे तर धमाल मस्ती. 100. मित्रांनो, ऑफिसवरनं आलेलो आहे घरी आणि इकडे आज मम्मी 2-3 दिवसापासून ते चालू आहे, ते बनवायला, ते प्रोसेस करायला तिथं जे जे लागतं त्यासाठी मेन वस्तू 3 दिवसापासून रेडी केलेलं आहे. तर आज त्याचं बनवणार आहे मम्मी. तर मी आज ब्लॉगमध्ये दाखवतो आणि काय काय लागतं ते पण दाखवतो. तर मम्मी बनवणार आहे मस्तपैकी इकडे अनारसी. अनारस काय का, हा अनारसी. हा थांबा, मी भिजायला घातले होते 3 दिवस. काय तांदूळ 1 किलो तांदूळ 3 दिवस भिजायला घातले. नेहमी पाणी बदलायचं, त्याच्यानंतर तो वास येतो. आणि आता काढून चाळणीत ठेवले होते, जर असे रुंद केले कपड्यावरती. हे बघा, आता नंतर जरासे वाटून घेऊया. नंतर आपल्याला वाटून घ्यायचे. 3 दिवस तांदूळ 1 किलो भिजत घातलेले, तर ते दररोज पाणी चेंज करायचं. आणि आता ते जरासे चाळणीत पाणी हे करून आता जरा सुकले की आपण इथे वाटून घेणार. मग काय येणार, इथे गुळ पण बारीक करून घेतलेला आहे, एकदम किसून वगैरे बारीक बारीक. आता वाटून घेतल्यानंतर आपण भेटूया. आणि इकडे उद्याच्या नाश्त्याची तयारी पण होणार आहे. डोसा, डोसा चटणी डोसा. तर नंतर बघूया आपण वाटल्यानंतर. आणि गुळ वगैरे तर रेडी, अजून काय काय ते समजेलच तुम्हाला. माझ्या बायकोने ते घेतले थोडं पिसून आणि आता घेते चाळून. खेळते की चाळते कळत नाही, आता चाळते. भाई जोरात चालते भाई, नीट होते एकदम नीट. ओके ओके, हे बाकीचं याच्यात काढून टाकून द्यायचं. ओके, हे चाळून घेऊ दे. अजून इकडे पीस याच्यात बाकी आहे मिक्सर मध्ये. तर गुळ पण इकडे, नंतर काय काय मिक्स होईल ते नंतर आपण बघूच. तर तिला बघू दे. हा इथे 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 इथे, हा तुम्हाला दाखवते. त्या तिला आमचं जेवण बनवते. कसली भाजी बनवते, कसली भाजी, मेथीची, मेथीची भाजी आहे. हा बोल. इकडे भाकऱ्या. आणि इकडे कसली पिल्लू भाजी बनवते, कसली भाजी बनवते सांग, कसली भाजी बनवते सांग ना. पुदिन्याची भाजी बनवतो. उद्याण्याची नाही, पुदिन्याची. पुदिन्याची बोल. गेला फ्रीज मध्ये. तो बघा आता कढीपत्ता टाकतोय त्याच्यात. पुदिन्याच्या भाजीत कोण टाकतो कढीपत्ता, ए ए ए. हे बघा सगळं सगळं हे बघा ह्याच्यात मध्ये मिक्स केलं. त्याची कढई बघा, कढई चम्मच. आणि इकडे बनणार आहे त्या भाजी. पिल्लू जेवणार आहे भाकरी सोबत. हा ती भाकरी सोबत खाणार. याच्यात ना गुळ मिक्स करून घेतलाय. तांदळाचं पीठ चाळून घेतलंय, त्यानंतर ह्याच्यामध्ये जो बारीक केलेला गुळ होता दाखवलेला, हो दाखवलं. हा तो मिक्स केला, कारण तू इथे नव्हतास ना, तिथला मिक्स करून. आणि काय हे आता असं परत मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं. आणि हे बघ
आणि हे काय? तेच असं मिक्सरला फिरून घेतलंय ना असं. अच्छा, आणि असं मिक्सरला mix फिरून घेतलं. करायचं, मिक्सरला फिरून मग असं मिक्स असं करायचं. मिक्स करून मी तुम्हाला आता दाखवून नंतर पण दाखवते. हे ना असे छोटे छोटे गोळे करून त्याचं असे छोटे छोटे करायचे आणि मग ते तळायचे. मी दाखवणार ते तुम्हाला. नाही बस असं व्यवस्थित हे करून ते नंतर करताना आपण करताना बघूया आता. एक घेऊ बघ. बाकीचं सगळं त्याच्यातलं झालेलं आहे वाटून, गूळ तांदूळ सगळं. आणि आता असं पीठ झालेलं आहे त्याच्यात मळून. नाही पाणी नाही तेल नाही काही, हा. फक्त गुळ आणि ते तांदळाचं पीठ. तेल नाही, पाणी नाही, फक्त नाही. तांदळाचं पीठ आणि गुळ. ते तळताना तेल लागेल, नाही तर आता काहीच नाही त्याच्यात. आता आपण तळताना बघूया. परत सांभाळा मित्रांनो. ये तो इसको इधर से इधर खसकाने के लिए कितना टाइम जाएगा सामान उठा के? जब बनाने का रहेगा तब लेगा ना वो। अरे हा तर मित्रांनो, आता आमचं शूट होतोय. इकडे रितेश भाऊ पण आहे, इकडे मी आहे. रितेश लपलाय. हाइड एंड सीक। काळो काय दिसणार नाही भाई. इकडे नंतर बोलू का हा काय AK-47. नहीं सॉरी, हाँ ऐसा था कुछ नहीं, छोटा बंद कर दे। तर चला आता शूट करूया. अगेन इंटरव्ह्यू गॉन रॉन्ग आणि भावाचे कपडे इकडे लटकले पार्ट आहे। 3. मला वाटतं हा व्हिडिओ तिसरा व्हिडिओ तीसरा व्हिडिओ इंटरव्ह्यूचा नाही आहे, पण थोडा वेगळा आहे. पण मजा आहे. इंटरव्ह्यू पण आहे ना, आज इंटरव्ह्यूचाच घेऊया. मजा येईल, मजा येईल. आज सुयोग भावाला पाहिजे काय? सुट्टी. आता ती सुट्टी कसं भेटणार हा किंवा ते काय? ते बघाय नंतर. चला आता इथे आपण हा स्टँड लावूया परत, जरा बघायला मजा येईल. चला चला ले स्टार्ट. चेअर घे. तेरा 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 जर लागलं मला डोळ्याचं हे लाडले. तर मी ह्याच काय करील? ऑफ कॅमेरा बघू शकता. ऑन कॅमेरा तुम्हाला ते दिसणार नाही. 16 पे हा? 16 पे 16 पे 16 पे है एसी अरे जिंदगी टन टन फिर भी घमंड है. जर टाकला नाही असला नाही. बोल की. मस्त जोक मारा, मस्त जोक मारा रे, मस्त जोक मारा. नहीं इतना काट दे जो मैंने बोला. ते नाही झालंय तर ब्लॉग नंतर मी चालू केलं. एक एक सिंगल सिंगल घ्या लागेल ना. नाही दिग्विजय सिंग राठी. मी दिसतोय फुल सपोर्ट टू दिग्विजय सिंग राठी. तिकडे बघा. चड्डी विड्डी नको घेऊ भाई. चड्डी गर्मी में बहुत इम्पोर्टेंट है. हा डायलॉग तर नाही सांगितली. आजचं सांगा जरा. आज माझं प्रिपरेशन नाही. थांब ना जरा, लाव पंखा लाव जरा. मोबाईल तुझा मोबाईल कुठं आहे? मित्रांनो, सगळं आता झालेलं आहे आणि इकडे आता तेल पण तापलेलं आहे. आणि मम्मी इकडे आता हे बघा, हे असं मगाशी केलं होतं मी, ते झालंय. पीठ मळून घेतलेलं आणि आता त्याचे केलेले गोल गोल राऊंड राऊंड गोल करायचे राहून काही लड्डू, छोटे छोटे लड्डू. गोळ्या घालते तरी बघ. थांब थांब ते बघा, थाप थाप. रात्रीचे किती वाजले माहिती तुम्हाला? आम्ही येतोय 11:45 वाजता. 11:45 चालले ही व्हिडिओ साठी, आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी. ही आहे खसखस. ही अशी याच्यावरती टाकली. खसखस पण लागते. मसमस खसखस लागते, मसमस. ह्याला खसखस लागते. आता त्याच्यात बुडवले जाणार मला वाटतं. गाईच बुडवले, गाईच सगळं मिस केलंय. मला वाटतं ह्याच्यात जाणार आहे आता. खसखस लावले चांगल्या प्रकारे आणि गेलेले आहे त्याच्यामधून. हो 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 हो. टिश्यू पेपर कुठला घेतो? पेपर घेतले ना? टिश्यू पेपर घेतले. मस्त लगे आता हे तयार होतील. आणि इकडे लावणार परत खसखस आणि मग इकडे फळ. आता हे झाले की मी तुम्हाला दाखवतो. स्लो गॅसवर, मीडियम गॅसवर करायचं हे. मीडियम गॅसवर मग याचं कलर कसं येईल ते आपण नंतर दाखवू. मला वाटतं यायला चालू. हा सुगंध पण आलाय फायनली.
हे कसे पण गोल गोल करा पण त्यांचा आकार आतमध्ये चेंजच होतो ना. हे बघ. असं सोपं आहे. फक्त काय 3 दिवस तांदूळ भिजत ठेवा आणि दररोज पाणी चेंज करा आणि नंतर ते मिक्सरला बारीक करा आणि पीठ चाळून घ्या आणि मग गूळ किसून त्याच्यामध्ये मिक्स करून परत पिठामध्ये चाळलेल्या परत मिक्सरला लावा आणि नंतर मळून घ्या आणि नंतर मग गोल गोल आणि मग नंतर खसखसमध्ये आणि मग नंतर डायरेक्ट तेलामध्ये बघा कलर आला लाल डायरेक्ट तयार होतं रेडी. एक नंबर तयार झालेत बघा एकदम लाल असे एकदम कुरकुरीत क्रिस्पी क्रिस्पी अनारसी. इथे साईडला पेपर वरती काढूया म्हणजे तेल निघून जाईल. होऊन जाईल. अर्धे खतखत खाली पडले हे काढून ते पडणार. आता असे रेडी होतीलच तयार होतील झालेत. अशा प्रकारे अनारसे बनवायचे असतात. ओके बघितले रेसिपी छोटीशी आहे पण त्याच्या आधी 3 दिवसापासून तयारी करायला लागते. अशी होतात अनारसी. आता आपण ब्लॉगचा करूया येईल पण खूपच मोठा होईल आणि शूट पण झालंय. तर कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. कोणी कोणी केले ट्राय कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या. काळजी घ्या. शुभ रात्री.